नमस्कार बालमित्रांनो, आपणा सर्वांचे ज्ञानदीप विद्यालयाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. इयत्ता तिसरी, विषय मराठी, कविता तिसरी, पडघमवरती टिपरी पडली हे शिकणार आहोत. कवी आहेत राजा ढाले. पडघम, पडघम म्हणजे चांबड्याचे एक गोलाकार वाद्य. टिपरी, टिपरी म्हणजे वाद्य वाजवायची काठी. चला तर बाळांनो, आपण कविता तुम्हाला मी वाचून दाखवते आणि मग कवितेचा अर्थ सांगते. ऐका, म्हणा, वाचा. पडघमवरती टिपरी पडली, तळम तळतळ तळम. कौलारावर थेंब टपोरे, तळम तळतळ तळम. म्हातारी हरभरे भरळते, ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम. थेंबा भवती जलात उठती, तरंग थर थर तरंग. नाचू लागले अंगण सारे, आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. चला बालमित्रांनो, तुम्हाला मी कवितेचा अर्थ सांगणार आहे. पडघमवरती टिपरी पडली, तळम तळतळ तळम. बघा, पडघम या चांबडी वाद्यावर काठी, टिपरी पडली की जसा तळम तळतळ तळम असा आवाज येतो. कौलारावर थेंब टपोरे, तळम तळतळ तळम. तसा कौलावर, कौलाची जी घरे असतात की नाही, त्या कौलारू घरावर पावसाचे टपोरे थेंब पडल्यावर तळम तळतळ तळम आवाज येतो. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम. ढग गडगडतात तेव्हा असे वाटते की जणू आजीबाई हरभरे भरडते तसा आवाज होतो. भरडणे म्हणजेच काय बाळांनो? जाडसर दळण, त्याला काय म्हणतात? भरडणे. थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम. पावसाच्या थेंबाबरोबर कडम कडकड कडम असा आवाज करीत वीज कोसळते. थेंबा भवती जलात उठती, तरंग थर थर तरंग. नाचू लागले अंगण सारे, आनंदाचे तरंग. पावसाचे थेंब, जेव्हा साठलेलं जे पाणी असतं त्या पाण्यावर जर पडले तेव्हा थरथर तरंग उमटते. जणू आनंदाचे तरंग अंगावर उठल्यामुळे सगळे अंगण नाचायला लागले आहे. पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. झाडावर पावसाच्या धारा पडत आहेत, तसेच मधूनच वारा शिरल्यामुळे पाने सळसळत आहेत. जणू जमिनीच्या कणाकणात नसा नसात सर्व आवाजांचे संगीत जुळून आले आहे. चला आता मी शब्दार्थ सांगणार आहे. पडघम म्हणजे चांबड्याचे एक गोलाकार वाद्य. टिपरी, टिपरी म्हणजे
वाद्य वाजवायची काठी। टपोरे म्हणजे गोलाकार मोठे। हरभरे म्हणजे हिरवे चणे। भरडते धान्य जाड दळते। जलात म्हणजे पाण्यात। तरंग छोटी गोलाकार लाट। अंगण म्हणजे घरापुढची मोकळी जागा। सळसळून वाऱ्याने हलणाऱ्या पानांचा सळसळ असा आवाज करून। धरती जमीन। रंध्र छिद्र। संगीत सूर ताल। जुळून एकत्र मिळून।